आज आपण अनबॉक्सिंग करणार आहोत वायरलेस बोट रॉकर्स 400 ब्लूटूथ हेडफोन आणि त्याचे काही फीचर्स व स्पेसिफिकेशन। मी उत्तम सावळ, स्वागत आहे तुमच्या श्री मराठी प्लस चॅनल मध्ये। तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला। सुरुवातीला मी म्हणालो या हेडफोनचा वापर आपण वायर व वायरलेस अशा दोन पद्धतीने करू शकतो। बॅटरी असताना वायरलेस व बॅटरी संपल्यानंतर विथ वायर आपण वापरू शकतो। आजची व्हिडिओ कशी वाटली ही नक्की कमेंट करून कळवा। व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि श्री मराठी प्लस चॅनल सबस्क्राइब करा।